नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील. आपले कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अशी आगळीवेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही असं पाहिलं असेल की कच्च्या फणसाची भाजी केली जाते. तर मला आज फणस पण छान मिळाला होता. माझे गरे देखील खूप मोठे होते आणि हा पिकलेला पण आहे गोड, पण थोडंसं साधारण कमी आहे. तर म्हटलं याची भाजी, अशी भाजी तर तुम्ही गोड भाजी कधी केलीच नसेल किंवा कच्च्या फणसाची भाजी तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली देखील असेल, पण अशी भाजी तुम्ही करून बघाल ना तर तुम्हाला फारच आवडेल. तुम्ही या भाजीला गोड फणसाची भाजी देखील नाव देऊ शकता किंवा तुम्ही याला फणसाचं रायतं देखील म्हणू शकता. तर एवढाच फरक असतो की रायत्यामध्ये आपण, आंब्याच्या रायत्यामध्ये आपण कांदा वापरत नाही, पण ह्या भाजीमध्ये मी कांदा देखील वापरणार आहे. बाकी सर्व साहित्य आपण आंब्याच्या रायत्यासारखंच घेणार आहे. तर हा एक कोकणी पदार्थ आहे. मी तुम्हाला अशा पद्धतीने करून दाखवते. शेवटपर्यंत नक्की पहा. भाजीचं साहित्य आता मी तुम्हाला एक एक करून ह्याच्यातच दाखवणार आहे करताना. तर या भाजीचं साहित्य आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की पहा. ओके. याचं तापलंय. तुम्ही याच्यामध्ये हे साधारण 4 पळ्या तेल आहे, कारण या भाजीला तेल पण छान भरपूर सारं लागतं. मी आता सर्व 4 पळी तेल सगळं ओतलेलं आहे. 1 चमचा मी राई वापरते. अशी राई आधी तेलात तडतडून घ्यायची. राई छान तडतडले. यामध्ये मी कढीपत्ता टाकते. कढीपत्त्याचे 4च पाणी घेतले, जास्त नको. त्यामध्ये आता मी लसूण टाकून घेणार आहे. लसणीचा अख्खा गड्डा घेतलेला आहे. लसूण जर जास्त वापरले ना तर ह्या भाजीला सुंदर चव लागते. लसूण छान थोडीशी तांबूस कलर पण भाजून घ्यायची आपल्याला. मी कांदा टाकून घेते. कांदा आता लांबच चिरलेला आहे. छान लागतो लांब चिरून घेतल्यामुळे भाजीला चव येते. कांदा देखील तांबूस कलर रंगापर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. तर या फणसाच्या बिया मी फोडून घेतल्यात. एवढ्या गऱ्यांच्या बिया मी सगळ्या वापरल्या नाही आहेत. हे साधारण 10-12 बिया आहेत. त्यामुळे असे फोडून घेतले तुकडे तुकडे करून या भाजीमध्ये टाकणार आहे. कारण अशी ही भाजी जेव्हा खाणार ना आपण तेव्हा बी दाताखाली केलं छान लागते. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे साधारण 1 चमचा मीठ आहे. अजून लागलं तर आपण नंतर गरे टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत. पाव चमचा आपण हिंग टाकणार आहे. त्या बिया देखील आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, कारण या थोड्या आधी टाकायला लागतात, कारण या बिया शिजायला लागतात. तशा ओल्याच बिया आहेत, सुकलेल्या बिया नाही आहे, त्यामुळे ते लगेच शिजणार आहेत. ते परतल्यावर शिजून येतात त्याच्यामध्ये. आता कांदा पण छान असा मऊ झाला आहे, तो पण भाजत आला आणि बिया सुद्धा आपलं चांगलं परतले आहेत तेलामध्ये. तर आता आपण यामध्ये हळद आणि मसाला टाकून घेऊया. हळद आपण थोडीशी पाव चमचा टाकूया, कारण आपले गरे पण पिवळेच आहेत, पिवळे धम्मकच गरे आहेत. ही मिरची पावडर आहे, ही 2.5 चमचा आपण टाकली आहे. थोडं ही गोड गरे असल्यामुळे भाजी थोडी तिखट गोड अशी छान लागते. आता यामध्ये आपण थोडं बघा एवढं पेलाभर पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला बिया शिजून घ्यायच्यात पहिल्या. गरे आपले मऊ आहे त्यामुळे लगेच शिजणार आहेत. ते करून घेऊया आणि 5 मिनिटं आपण ह्याला झाकण ठेवून देऊया. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. त्याची बी शिजली आहे का बघूया. नरम झाली अशी. आणि आता ही भाजी टाकल्यावर की थोडीशी जरा कच्ची दिसते ना, ती आतल्यावर वापरणार आहे फणसाच्या भाजीमध्ये. या तर हे फणसाचे गरे आपण टाकून घेऊया पातेल्यामध्ये. दिसत आहेत, वास पण घमघमते फणसाचा. या पद्धतीने भाजी करून नक्कीच बघा तुम्ही, एकदम सुंदर लागते. भाजी शिजली ना तर छान असे रसाळ फणस असतात ना, एकदम ते रसाळ फणसाचे गरे असतात ना, त्याच पद्धतीने ही भाजी लागते. त्याला आमच्याकडे बरका फणस म्हणतात. देखील आम्हाला छान मोठा भेटलेला एकदम. ते एकदम सुंदर आहे बघा, गरे देखील सुंदर. ज्यातल्या बिया आम्ही काढून घेतल्या. मिक्स करून घेऊया. तर आता याच्यात आपण पाणी नाही टाकणार आहे, कारण हे
हे धुताना जे पाणी थोडंफार याच्यात गेलंय ना त्याच्यातच ही भाजी मुरणार आहे छान. आणि ते बी पण कुठे कुठे कच्ची राहिली आहे ना ती देखील याच्यात वाफून येईल. मग आपण 10 मिनिटं याला एकदम बारीक गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पुढची कृती पाहूया. तर आता आपण हे झाकण काढून पाहूया भाजी शिजली का. मस्त वाफ सुटली एकदम. वास देखील सुंदर येतो एकदम. फणसाच्या भाजीला थोडी चव येते आणि थोडासा गोडीला कमी असल्यामुळे आम्ही थोडा गूळ टाकणार आहे त्याच्यात. गुळामुळे भाजीला एकदम सुंदर चव येणार आहे. आणि मी थोडीशी कोथिंबीर आणि गूळ टाकून घेतलाय. याला देखील छान मिक्स करून घ्या. तर भाजी देखील मस्त शिजलेली आहे. त्यातल्या बिया पण शिजलेल्या आहेत. जसा रसाळ फणस कसा आपल्याला दिसतो खाताना लागतो तसं दिसतं हा फणस देखील शिजल्यावर. तर छान असा गूळ मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि आता आपण याला एक 5 मिनिटं फक्त आता झाकण ठेवून घ्यायचंय. हा गूळ जेव्हा वितळला ना का आपलं मग भाजी पूर्ण रेडी असेल. आता आपण गूळ वितळला का पाहूया. छान वाफ सुटले आणि गूळ देखील याच्यात मुरलाय चांगला. आता ही भाजी झाली आहे आणि आता मी गॅस बंद करते. या भाजीला मी या बाउलमध्ये सर्व करते. तुम्हाला हव्या असल्या याच्या बिया असतात त्या देखील तुम्ही घालू शकता जास्त. आणि भाजी अशीच गऱ्यांची छान लागते. अगदी सुंदर दिसते एकदम. रसाळ फणसच. आपल्याला रसाळ फणसाची आठवण आली ना का आपण अशी भाजी करून खायची. म्हणजे छान कापा फणस देखील रसाळ होतो. खायला देखील सुंदर लागतो. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची आपल्याला. किती सुंदर दिसते भाजी. तर आता ही भाजी आपली फणसाची गोड भाजी तयार झालेली आहे. या फणसाच्या गोड भाजीला तुम्ही फणसाचं रायतं देखील म्हणू शकता. ही अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.